नमस्कार, मी शनाई शेख, दिनमान न्यूजमध्ये तुमचं स्वागत. दिनमान न्यूज घेऊन येते तुमच्यासाठी खास पुणे आणि पिंपरीतली उत्तम बातमी. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. सर्वसाधारण सभेत नगरसेवकांनी केला सभागृहात छत्र्या आणून निषेध. पिंपरी चिंचवडमध्ये विरोधक मतदानाची मागणी करत असताना महापौराने गोंधळात विषय केले मंजूर. घाटकोपर मध्ये सर्वोदय रुग्णालयाच्या परिसरात कोसळले चार्टर्ड विमान. आणि सुभाष देसाई यांची नाणार प्रकल्पाविरोधात नाराजी. आता बातम्या सविस्तराने. पुणे महानगरपालिकेच्या नव्या इमारतीच्या उद्घाटना दिवशी छतामधनं पावसाचं पाणी आल्याने आज सर्वसाधारण सभेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या नगरसेवकांनी सभागृहात छत्र्या आणून निषेध व्यक्त केलाय. पुणे महानगरपालिकेच्या नवीन विस्तारित इमारतीचे उद्घाटन मागील आठवड्यात उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या दरम्यानच नवीन इमारतीच्या छतावरून पाणी गळती झाल्याने या इमारतीचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचं स्पष्ट झालं. या इमारतीचे उद्घाटन पूर्वीपासूनच विरोधकांनी या इमारतीचे काम अर्धवट असल्याचं वेळोवेळी सांगितलं होतं. मात्र या इमारतीचे काम पूर्ण झाल्यावरच याचं उद्घाटन करावे अशी मागणी सुद्धा विरोधकांनी केली होती. त्याचेच पडसाद आज सर्वसाधारण सभेत उमटलेत. नवीन सभागृहाचं उद्घाटनही उपराष्ट्रपतींच्या हस्ते होत आहे. ह्या योगायोग त्यांना होता, परंतु हा योगायोग साधत असताना त्यांनी भाषणामध्ये एक टिप्पणी केली, आप आहे और बारिश लेके आहे. परंतु त्यांना काय माहीत नव्हतं की आप आहे बारिश लेके आहे, पण हे बारिश हे पाऊस हे त्यांच्या कारभाराचा गलथन कारभारा उघडा करणार होतं. म्हणून का की काय महापौरांच्या भाषणामध्ये हे वाक्य आले. त्यावेळेला 50 कोटी रुपये खर्च करून हा जे सभागृह केलेलं आहे, हे सभागृह नवीन विस्तारित कामाचं जे विस्तारित इमारतीचं काम योगायोग घाई गडबडीनं यावेळेला महापौरांनी आणि सभागृहांनी का केलं, कारण आम्हाला ह्याच्या मागचं कळलं नाही आहे. सर्वप्रथम ज्या वेळेला नवीन सभागृहाचं उद्घाटन घ्यायची वेळ होती त्याच वेळेला आम्ही पत्र दिलं होतं की सभागृहाचं काम अपूर्ण असल्या कारणाने तुम्ही त्याचं उद्घाटन घेऊ नका, तुम्हीच महापौरात 5 वर्षासाठी तुमचीच पक्ष आहे. पण आता तरी घाई करण्यामध्ये सभागृहाचे उद्घाटन केलं आणि त्यांना ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी लेखी पत्र दिलं असतानासुद्धा घाई केली आणि संपूर्ण भारतभर जी पुणे शहराची नालस्ती झाली त्याला भाजप जबाबदार आहे. राष्ट्रपती उपराष्ट्रपतींच्या समोर पाण्याची गळती होणे, मुख्यमंत्र्यांच्या समोर गळती होणे, आता काल एका गोष्टीसाठी मुख्यमंत्र्यांना निमंत्रण द्यायला मुख्यमंत्री स्पष्ट म्हणले आता मला पुण्याला यायचंच नाही, म्हणजे एवढी नालस्ती पुणे शहराची सत्ताधारी भाजपनी फक्त कोनशिलेवर आपलं नाव लागावं म्हणून जर केली असेल तर ह्याला निषेधच करायला केला पाहिजे. एखादी घटना घडल्यानंतर विरोधकाला कुठल्या स्तरावर ही चर्चा करायची आहे. पुणे शहर नाव लौकिक आहे, आपल्या पुणे शहराचं नाव किती खराब करायचं विरोधी पक्षानं मला वाटतं त्यांनी हे बघायला पाहिजे. घटना घडल्यानंतर त्यांना आम्ही कुठे डिनाय करत नाही ना, मग त्या संदर्भामध्ये पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नये संबंधित अधिकारी असेल ठेकेदार असेल त्याची काळजी करून पूर्ण करावं असे आदेश आम्ही दिलेले आहेत. खरं तर सत्ताधाऱ्यांनी इतकं घाई का केलं तेच आम्हाला कळत नाही. अतिघाई संकटात जाईल अशी त्यांची परिस्थिती झाली. सभागृहाचं उद्घाटन झालं आहे तरीसुद्धा जुन्याच सभागृहामध्ये जी बी होती आहे हेच बोलकं आहे की त्या सभागृहाचं काम त्या 49 कोटी रुपये खर्चून जी बिल्डिंग उभी केलेली आहे तिचं काम काय दर्जाचं आहे हे आता सत्ताधाऱ्यांनी भाजपवाल्यांनी स्पष्ट कबुली दिली. कुठलीही घाई झालेली नाही आहे, त्याला पूर्णपणे दाखला मिळालेला आहे. मी सांगितलं ना की अचानक त्या दिवशी पाऊस आला, टेरेसमध्ये जे जायचं पाणी होतं ते छोकं झालं, त्यामुळे घटना घडली. घटना तर घडली आहे, पण मला वाटतं पुढच्या काळामध्ये ज्या घटना घडलेल्या असतील त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलेले ठेकेदारांना सांगितलेत त्याचा रिपोर्ट आल्यानंतर पुढच्या काळात ह्या घटना होणार नाही याची काळजी प्रशासनाकडनं घेण्यात येईल आणि जर कोणी चुकलं असेल तर त्याच्यावर कारवाई सुद्धा होणार. पिंपरी चिंचवड महापालिकेत स्थानिक नगरसेवकांच्या हट्टापायी अंदाजपत्रकामधील उपलब्ध निधी पळवण्याचा सिलसिला सुरू आहे. वर्गीकरणाच्या 258 कोटी रुपयांच्या विषयाला उपसूचनेसह आज महासभेत मंजुरी देण्यात आली आहे. दरम्यान वर्गीकरणाचे विषय मागे घेण्यात यावेत असं पत्र आयुक्तांनी दिलं होतं, परंतु सत्ताधाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष करत वर्गीकरणाचा विषय मंजूर करून घेतलाय. दुसरीकडे विरोधक मतदानाची मागणी करत असताना महापौराने गोंधळातच विषय मंजूर करून घेतलेत. मतदानाची मागणी हुडकून लावत आणि चर्चा न करताच विषय मंजूर केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या नगरसेवकांनी विरोधकाची भूमिका घेत महापौरांसमोर हौदात धाव घेतली. राजदंड पळवण्याचा प्रयत्न केला, परंतु या गोंधळातच महापौरांनी विषय रेटून मंजूर केले. सभा संपल्यानंतर विरोधकांनी सभागृहात भाजपच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील विविध विकासविषयक कामे करण्यासाठी येणाऱ्या सुमारे 1 कोटी रुपयांच्या खर्चास स्थायी समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखी मनपा कार्यक्षेत्रातील आकुर्ड येथे मुक्कामी असते. वारकऱ्यांना एक तातडीची आणि विशेष बाब म्हणून मोफत वैद्यकीय सुविधा देण्यास येणाऱ्या खर्चास स्थायी समिती बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. आषाढ वारीतील जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील दिंडी प्रमुखांना पिंपरी चिंचवड महापालिकेतर्फे दरवर्षी भेटवस्तू देऊन सन्मान केला जातो. मात्र यावर्षीपासून दिंडी प्रमुखांना पालिकेतर्फे भेट वस्तू देण्यात येणार नसल्याने अखंड सुरू असणारी परंपरा यंदापासून भाजपच्या राजवटीत बंद होत आहे. घाटकोपरमध्ये सर्वोदय रुग्णालयाच्या परिसरात चार्टर्ड विमान कोसळले. विमान कोसळल्यानंतर स्फोटाचा आवाज झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विमान कोसळले त्यावेळी वैमानिकासह 4 जण विमानात होते. विमानातील या 4 जणांसहित एका पादचाऱ्याचाही मृत्यू झाल्याची माहिती मिळते. दरम्यान अग्निशामक दलाच्या गाड्या आणि पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. उत्तर प्रदेश सरकारचं हे विमान होत अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. मात्र अपघातग्रस्त चार्टर्ड विमान आपल्या मालकीचं नसल्याचं उत्तर प्रदेश सरकारनं स्पष्ट केले. दरम्यान वैमानिक महिला असल्याचं बोललं जात आहे. अपघातानंतर मोठे मोठे आगीची लोळ देखील परिसरात पसरले आहेत. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या दुर्घटनेत एक व्यक्ती दगावल्याची माहिती सुद्धा मिळते. घाटकोपर पश्चिम परिसरात जागृती पार्क परिसरात जीवद्या लेनमध्ये बांधकाम सुरू असलेल्या परिसरात हे चार्टर्ड विमान कोसळले. तांत्रिक बिघाडामुळे ही दुर्घटना घडल्याचं प्राथमिक वृत्त समोर आलंय. पोलीस प्रशासन अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालंय. नाणारवासियांचा विरोध असताना केंद्र सरकार जर नाणार येथे प्रकल्प करू इच्छित असेल तर त्यांनी शिवसेनेशी बोलण्याची गरज नाही. त्याऐवजी त्यांनी नाणार येथील नागरिकांशी बोलावे, मग जनता कशी ठोकरते हे त्यांना कळेल, अशा शब्दात सुभाष देसाई यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. नाणार येथे होणाऱ्या प्रकल्पाला स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. शिवसेनेने या स्थानिक नागरिकांना पाठिंबा दिलाय. मात्र केंद्र सरकारने यासंबंधी गेल्या महिन्यात सौदी अरेबिया आणि या महिन्यात अबुधाबीच्या कंपनीसोबत करार केला आहे. अर्थात यामुळे शिवसेना दुखावली असून त्यांनी केंद्राच्या या कृतीबद्दल नाराजी दर्शवली आहे. नवीन औद्योगिक धोरण निश्चित करण्यासाठी उद्योग विभागातर्फे विविध क्षेत्रातील उद्योजकांशी संवाद साधण्यात येतोय. या पार्श्वभूमीवर उद्योगमंत्री देसाई यांनी आज येथे उद्योजकांशी संवाद साधलाय. महाराष्ट्र उद्योगदृष्ट्या देशामध्ये अव्वल क्रमांकावर आहे. तो क्रमांक अव्वल राहिलाच पाहिजे. उद्योग धोरणाचे 2 उद्देश असतात. एक उद्देश म्हणजे गुंतवणूक वाढावी आणि रोजगार वाढावा, रोजगार जास्तीत जास्त लोकांना मिळावा. गेल्या 5 वर्षामध्ये मागच्या उद्योग धोरणाप्रमाणे जर आढावा घेतला तर 20 लाख रोजगाराचं उद्दिष्ट होतं. त्या ठिकाणी 28 लाख रोजगार निर्माण झालेले आहेत. आता नवीन धोरण आम्ही जे आता आणतो ते सप्टेंबरमध्ये येईल. त्यासाठी वेगवेगळ्या उद्योजकांच्या ज्या संघटना आहेत आणि उद्योजक आहेत त्यांच्या सूचना आम्ही घेतो आहोत. कारण धोरण हे परिपूर्ण व्हावं, चांगलं व्हावं, उद्योगांना विश्वासात घेऊन करावं म्हणून ह्या सूचना आम्ही पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, औरंगाबादमध्ये, नागपूर, अमरावती सर्व ठिकाणी जाऊन अशा बैठका करतो. पहिली बैठक आज पुण्यात झाली. फार चांगल्या सूचना आलेल्या आहेत आणि त्यामुळे आमचं धोरण हे अधिक चांगलं सक्षम असं धोरण होईल असा मला विश्वास आहे. जमिनीची मोजणीसुद्धा लोक करू देत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये जर जमीन मिळणार तर उद्योग होणार कसा? पण दुसऱ्या बाजूला केंद्र सरकार विदेशी कंपन्यांबरोबर काही करार करत आहे. आधी सौदी अरेबियाच्या कंपनीशी केलं, आता काल परवा त्यांनी अबुधाबीच्या कंपनीवर केलं. त्याच्यात आम्हाला विश्वासात घेतलं नाही, आम्हाला बोलवलं नाही. त्यांनीच फक्त तो करार केलेला आहे, त्यावेळी ती जबाबदारी त्यांची आहे. पण तिथे प्रत्यक्ष नाणारमध्ये जाऊन जर त्यांनी पाहिलं तर त्यांच्या लक्षात येईल की इथे प्रकल्प होणं शक्य नाही. ज्या राज्यामध्ये प्रकल्प होणार ते महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी नाही बोलवलं, ते तरी कुठे होते? त्यामुळे त्यांचं काय करार करण्याचा हेतू आहे आम्हाला माहिती नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा केंद्र शिवसेनेचे मंत्री असलेले अनंत गीते यांनाही कराराच्या वेळी बोलवण्यात आलं नाही, याकडेही त्यांनी लक्ष वेधलंय. आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, साहित्यिक, सांस्कृतिक, क्रीडा, प्रत्येक बातमी आणि अचूक विश्लेषण आम्ही देतो निर्भीडपणे. पहा फक्त दिनमान न्यूज वर एक निर्भीड व्यासपीठ. ज्येष्ठांसाठी अडल्ट डायपर घरपोच आणि योग्य किमतीमध्ये देणारी एकमेव कंपनी डायपर टू होम. या कंपनीची अडल्ट डायपर्स, पुल ऑन अंडरवेअर, पॅन्ट लाइनर्स, पॅड्स, अंडर पॅड्स, क्रीम्स, क्लीनर्स आणि वाईप्स यासह विविध डायपर ब्रँडचा पुरवठा एकाच छताखाली पुरवणारी कंपनी डायपर टू होम. ही सर्व उत्पादने www.diapertohome.com या संकेतस्थळावर संपर्क साधून अथवा 091-68-84-6555 आणि 093-21-03-1434 या नंबरवर संपर्क साधून फ्री होम डिलिव्हरी मिळू शकता. डायपर टू होम.
लहान बाळापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वांनाच काही ना काही कारणासाठी इंजेक्शन घ्यावे लागतात. इंजेक्शन मुळे होणाऱ्या वेदना असह्य होतात, पण आता काळजी करू नका, कारण एश इंटरनॅशनलने कूल सेन्स हे पेन नर्विंग ऍप्लिकेटर बाजारात दाखल केलं आहे. या डिव्हाइस मध्ये इंजेक्शन देण्याच्या भागाला थंडावा देण्याची आणि तो भाग काही क्षणासाठी सुन्न करण्याची क्षमता आहे, ज्यामुळे इंजेक्शन देताना वेदना होत नाहीत. डायलिसिस रुग्ण केमोथेरपी व्यवस्थापन चेहऱ्यावरील बोटेक्स इंजेक्शन साठी कॉस्मेटिक सर्जरी व डर्मेटॉलॉजी ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट ENT सर्जन जनरल सर्जन यांना स्थानिक रुग्णांना विविध लहान उपचारांसाठी भूल देताना पॅथॉलॉजिस्टद्वारे ब्लड कलेक्शन साठी किंवा रक्तदान शिबिरादरम्यान कूलसेन्सचा प्रभावीपणे वापर केला जातो. कूलसेन्स हे पेन नर्विंग ऍप्लिकेटर बाजारात सर्वत्र उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी 99 30 90 35 13 या क्रमांकावर संपर्क साधावा. नंबर पुन्हा एकदा ऐका, 99 30 90 35 13. Cool Sense. It makes perfect sense to lose the sense of pain. इंडिया से आए भरे भरे दाने वाले सोने जैसे गेहूं से बना पिकॉक आटा. ये 100% होल व्हीट से बना चक्की का ताजा आटा है, जिसमें मैदे की कोई मिलावट नहीं है, इसीलिए आपको मिलता है गेहूं की रोटी का असली स्वाद और मजा. निर्माता अल आदिल ट्रेडिंग कंपनी और फ्लोर मिल्स बार दुबई अबू धाबी और शारजा. MIT Pune is now MIT World Peace University, world's first university for life transformation. UG and PG degree program in the Faculty of Engineering, Management, Arts, Commerce and Science, Economics, Political Leadership and Doctoral program. For admission, log on to mitwpu.com. Smart city pratyek jan jalay smart, pratyek goshtit pratyekala hawai smartness. हीच बाब लक्षात घेत आम्ही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच तर सोशल मीडियावर गाठलाय 11 लाख पेक्षा जास्त व्ह्यूअरचा पल्ला, तोही स्मार्ट पुणेकरांचा. प्रत्येक बातमीत मिळेल एक अचूकता आणि सत्यता, म्हणूनच तर सोशल मीडियावर जिंकतोय लोकांची मने. एखादी बातमी ठरतीये प्रभावशील, म्हणूनच होतीये फॉरवर्ड सुपर फास्ट. असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी संघर्ष करूनही माझ्या नावावर 350 गुन्हे आहेत हा एक कडू अनुभव असल्याची खंत आमदार बच्चू कडू यांनी व्यक्त केली आहे. बाळासाहेब भारदे प्रतिष्ठानाच्या वतीने आमदार बच्चू कडू राज्याच्या कृषीमूल्य आयोगाच्या अध्यक्ष पाशा पटेल, राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू KP विश्वनाथ यांना सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते देशभक्त बाळासाहेब भारदे स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी त्रिपुराचे माजी राज्यपाल डॉ DY पाटील, प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अजय भारदे आदी मान्यवर उपस्थित होते. आई मुलाला धपाटा घालू का अशी कृती करते, तसेच कधी कधी थोडे दणकेही बसतात, पण आपणच समजून घ्यायला हवं असे कडू यांना तर कृषीमूल्य आयोगाने देण्याची वृत्ती ठेवून ते देण शासन मान्य केलं पाहिजे असं मार्मिक भाष्य श्रीनिवास पाटील यांनी केलंय. मूल ज्यावेळेला ऐकत नाही तर आई घालू का घालू का धपाटा शब्द घालू का हल्ली काय झाले आपण जेवलात का आणि सिनेमाला येणार का हे दोन शब्द जेवलात का जेवलो नाही सिनेमा येणार का ते येणार नाही दोन्ही जोडून राहतं जेवलात का जेवलो आणि सिनेमा येणार का नाही फ्रॅक्चर्ड अँड डॉक्टरड असं काही काही होत त्यामुळे बचत आला ठीक आहे सापकल्यवादी कधी आपल्याला मी लागते कडक लक्ष्मी बघितली लहानपणी गुमगुम करत येत दना दन मारत आणि ते शेवटी जे काडी असते चटका बसतो त्याला गळत बिन त्याला कुकू लावायच मुलचं लाल असतं ते आणखी लाल करायचं म्हणून लोकांना काय वाटतं बघत तर दणके बसतात. सगळ्यांमध्ये मला देशभक्त पुरस्कार मिळाला असल्याची चर्चा आहे, मात्र पटेल यांच्या पक्षाशिवाय तो कोणाला भेटत नाही असा टोला आमदार बच्चू कडू यांनी पाशा पटेल यांना लगावलाय. नेहमी फोन येत होता
देशभक्त बाळासाहेब भारदे स्मृती पुरस्कार होता. लोक आम्हाला सांगतात तुम्हाला देशभक्त पुरस्कार भेटला, देशभक्त पुरस्कार भेटला. म्हटलं नाही, देशभक्त बाळासाहेब भारदे स्मृती विद्यार्थ पुरस्कार. देशभक्त भेटासाठी पाशाजी पटेल साहेबांच्या पक्षेश्वर भेटत. तुम्हाला पुरस्कार द्यायचे आहे असे सांगून कुणी तारीख मागितली की पोटात गोळाच येतो अशी मिस्किल टिप्पणी करत पाशा पटेल यांनी विनोदी शैलीतील भाषांमधून सभागृहाला खिळून ठेवलंय. मी खर तर पुरस्काराला फार भेट असतो, हा पुरस्कार वेगळा आहे. तर आमच्या क्षेत्रात त्या पाटील साहेबांना माहीत असत, आमच्या क्षेत्रात पुरस्कार द्यायसाठी कोण तारीख मागायला आलं पोटात गोळा चोरतो मग असेल कशासाठी. मी एकदा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि मग मला आमचा सत्कार करायचा आहे. मी सावध होतो, नको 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 आणि मग ते करतोच नको नको. खूप वेळ झाला ते मी करते. आता अकाउंट भेटायला आणावं लागतील, एवढे शैली आणावं लागेल, अध्यक्ष झालो पण सत्कार केला. मी या विषयात खूप गोष्टी केल्या, पुरस्कार मिळाला नाही. आता पुरस्कार घ्यायला आपल्याला खरंच भीती वाटते, परंतु हा पुरस्कार एवढ्या उंचीच आहे की पहिल्यांदा टोपी पडत एवढ्या मोठ्या नावाचं पुरस्कार. पर्वती पायथ्यालगतच्या कॅनॉल येथे पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी निलायम चित्रपटगृहाजवळील राजर्षी शाहू महाराज पूल 9 जुलैपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला पर्यायी वाहतूक व्यवस्थेचे फलक लावण्यात आले आहेत. लोखंडी पत्रे बॅरिकेड्स टाकून पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. 9 जुलैपर्यंत पूल बंद राहणार आहे, त्यामुळे वाहन चालकांनी पर्यायी रस्त्याचा वापर करावा असं महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वाहतूक विभागाने आवाहन पुणेकरांना केलं आहे. विविध दिवस जगभरात मोठ्या उत्साहात साजरे केले जातात, आपल्याकडे त्याचे स्तोम माजलेले दिसते. मात्र हेलन केलन डे सारखे दिवस दुर्दैवाने आपल्याकडे साजरे होत नाहीत अशी खंत सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाची कुलपती पद्मविभूषण डॉक्टर श्याम मुजुमदार यांनी व्यक्त केली आहे. आडकर फाउंडेशन आणि श्यामच्या फाउंडेशनतर्फे ज्येष्ठ दृष्टीहीन मूकबधीर सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर हेलन केलर यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येणारा डॉक्टर हेलन केलन स्मृती पुरस्कार यंदा स्वतः नेत्रहीन असून ही अंध अपंग विद्यार्थ्यांच्या पुनर्वसनासाठी झटणारे आणि नॅशनल असोसिएशन फॉर द वेलफेअर ऑफ फिजिकली चॅलेंज या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल देशमुख यांना आज प्रदान करण्यात आलाय. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर शाहब मुजुमदार बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या ज्येष्ठ ज्योतिषशास्त्रज्ञ आणि कवयित्री प्रतिभाताई शाहू मोडक तसेच आडकर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद आडकर आणि श्यामच्या फाउंडेशनचे अध्यक्ष भारत देसडला आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर श्याम मुजुमदार म्हणाले, दृष्टी असणाऱ्या व्यक्तींकडे दूरदृष्टी असतेच असे नाही, मात्र दूरदृष्टी असलेली व्यक्ती अंध असली तर दूरदृष्टीच्या जोरावर यशस्वी होते याचं उदाहरण राहुल देशमुख यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून घालून दिलं आहे. पारंपरिक कौशल्यांद्वारे अंधाचे तात्पुरते पुनर्वसन न करता आधुनिक कौशल्यांच्या माध्यमातून त्यांचे कायमचे पुनर्वसन करण्यावर समाजाने भर दिला पाहिजे. अंध व्यक्ती देखील गुणवान असतात, पण त्यांना योग्य संधी मिळत नाही असं मत राहुल देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. की डॉक्टर हेलन केलर यांनी त्यांच्या अलौकिक बुद्धिमत्तेनं आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वानं जगात एक फार मोठं काम करून ठेवलं आहे, ज्यामुळे आज अंध माणसं अपंग माणसं ही स्वाभिमानाने जगू शकत आहेत. आणि त्यांनी जे आदर्शवत काम केलेलं आहे तेच काम थोड्याफार प्रमाणात पुढे नेण्याचा प्रयत्न मी आमच्या नॅशनल असोसिएशन फॉर द वेलफेअर ऑफ फिजिकली चॅलेंज या संस्थेच्या माध्यमातून करतो आहे. 13 कोटी वृक्ष लागवड कार्यक्रमांतर्गत पुणे जिल्ह्यात 1 जुलै ते 31 जुलै या कालावधीत एकूण 5,592 लक्ष रुपये लागवडीचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं असून पुणे महसूल विभागात पुणे जिल्ह्यात सर्वाधिक उद्दिष्ट देण्यात आलं आहे अशी माहिती जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी दिली आहे. पुणे जिल्ह्यात विविध शासकीय विभाग, अशासकीय संस्था, निमशासकीय मंडळे, स्वयंसेवी संस्था आणि सामान्य नागरिक यांनी वृक्ष लागवडीचं नियोजनात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला असून त्यानुसार वन विभागाच्या वेबसाईटवर 25 जूनपर्यंत 6,825 ठिकाणी 53.86 लक्ष खड्डे नोंदणी झाली असून त्यापैकी 46.07 लक्ष खड्डे वेबसाईटवर रेखांश आणि अक्षांशासह नोंदवले आहेत अशी माहिती जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी दिली आहे. पुणे जिल्ह्यात 55 लक्ष झाडे लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आपला राज्यस्तरावरून जो 13 कोटी वृक्ष लागवड हा एक मोठा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्याचा खूप चांगला एक
कार्यक्रम सुरू आहे. या ठिकाणी आमचे सगळे खड्डे पण करण्यात आलेले आहे. आज आम्ही 55 लक्ष जो आपला उद्दिष्ट आहे त्याच्यापैकी जवळपास 53 लक्ष आम्ही खड्डे पण करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 7000 लोकेशन्स आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व विभागाचे, याच्यामध्ये विशेष करून वन विभाग तसेच सामाजिक वनीकरण यांचा खूप चांगला असा एक प्रेरणादायी रोल असल्यामुळे बाकी सगळे डिपार्टमेंटसुद्धा मोटिवेटेड आहे. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसहभाग आम्ही एन्श्युअर करतो आहे. जिल्हा स्तरावरील सगळे महत्त्वाचे लोकप्रतिनिधी, आपले जे काही मीडियाचे प्रतिनिधी आहे किंवा सामान्य जनता, आपले सगळे शासकीय अधिकारी कर्मचारी सर्वांचा एक चांगला रिस्पॉन्स आहे आणि त्या हिशोबाने खूप चांगल्या प्रकारचे काम पुण्यामध्ये होईल आणि 100% आपला उद्दिष्ट पूर्ण होतील असा आम्हाला विश्वास आहे. 1 जुलै रोजी पालकमंत्री गिरीश बापट यांच्या अध्यक्षतेखाली 13 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सर्वसाधारण सभेत प्रभागातील विविध प्रश्नांसाठी जर नगरसेवकांना बोलू देत नसेल तर अशा सभेचा निषेध करते असं सांगत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका माजी स्थायी समिती अध्यक्ष अश्विनी कदम यांनी सर्वसाधारण सभेचा त्याग केलाय. पीएमपीएलच्या कोणत्याही प्रस्तावावर महापौराने निर्णय घेऊ नये असा दम भाजप शहराध्यक्ष योगेश गोगावले यांनी महापौरांना दिला याचा आरोप विरोधकांनी केलाय. महापौर या पुणे शहराच्या आहेत, भाजपच्या नाहीत असं स्पष्ट करायलाही विरोधक विसरले नाहीत. शहराची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी भाजपचे शहराध्यक्षांनी पुढाकार घेऊन काही खाजगी कंपन्यांकडून प्रस्ताव मागवला होता. यामध्ये फोर्स कंपनीने दिलेल्या प्रस्तावावर पीएमपीएलकडून 4 दिवसात अभिप्राय मागवण्यात आला होता, परंतु याकडे पीएमपीएलने दुर्लक्ष केल्याने भाजपचे शहराध्यक्ष योगेश गोगावले यांनी महापौरांना पीएमपीएलच्या कोणत्याही प्रस्तावावर निर्णय घेण्यास सांगून दमबाजी केली आहे. महापौर शहराच्या आहेत हे त्यांनी विसरू नये. शहराध्यक्षांनी संघटनात्मक बांधणीकडे लक्ष द्यावे, निविदा आणि ठेकेदारीत लक्ष घालून एजंटगिरी करू नये असा सल्ला काँग्रेसचे गटनेते अरविंद शिंदे यांनी दिलाय. भाजपचे शहराध्यक्ष माननीय गोगावले साहेबांनी जे काही महापौरांना दबाव तंत्राचं पत्र दिलं की जर फोर्स इंडियाच्या गाड्या जर तुम्ही घेतल्या नाहीत तर दुसरीही पीएमपीएलची कामं करू नये अशी संस्कृती ह्या पुणे शहरामध्ये नव्हती. तुम्ही असं महापौर हे पुणे शहराचे असतात, कोणत्या पक्षाचे नसतात. तुम्ही महापौरांवर असा दबाव टाकू शकत नाही की माझी जर फोर्स कंपनीच्या गाड्या जर घेतल्या नाही तर तुम्ही दुसरं कोणत्याही कंपनीचं कोणतीही पीएमपीएलची कामं करू नये. या गोष्टीचा काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही निषेध केलेला आहे. म्हणून ह्या पद्धतीची शहर अध्यक्षांची हस्तक्षेप रोजच्या महानगरपालिकेच्या कामामध्ये योग्य नाही, त्याचा आम्ही निषेध. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षमीकरण करण्यावर भाजप लक्ष न देता कंपनीच्या हितासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्यात भाजप शहराध्यक्षांचा हस्तक्षेप वाढत आहे असा आरोप विरोधी पक्षनेते चेतन तुपे यांनी केलाय. भाजपचे शहराध्यक्ष यांनी काल महापौरांना एक पत्र दिलं आणि या पत्रामध्ये पुण्याच्या पीएमपीएल वाहतुकीच्या संदर्भात काही रूट हे खाजगी कंपन्याला चालवायला द्यायचं असं त्या पत्रामध्ये उल्लेख केला होता. याच्यामध्ये उल्लेख करत असताना त्यांनी एका कंपनीचं स्पेसिफिक नाव घेऊन या कंपनीचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत पीएमपीएलने इतर कुठलेही निर्णय घेऊ नये अशा पद्धतीचं त्या ठिकाणी पत्र दिलं आहे. पहिली गोष्ट की अशा पद्धतीचं पत्र देणं हे अशोभनीय आहे. म्हणजे तुम्ही पुणेकरांच्या हिताला बांधील नाही, तुम्ही पुणेकरांचं हित बघणार नाही, परंतु एखाद्या खाजगी कंपनीला काम मिळावं याच्यासाठी त्या कंपनीच्या हिताच्यासाठी जर दलाली करत फिरणार असाल तर याला काय म्हणायचं. आजपर्यंत यांना हातात छडी घेऊन नगरसेवकांना शिस्त लावण्यासारखं म्हटलं जायचं, परंतु आता यांनीच या सर्व रेसमध्ये भाग घेतला आहे. कारण भाजपच्या अनेक नगरसेवकांची छोट्या मोठ्या प्रकरणं चव्हाट्यावर आली भ्रष्टाचाराची, सर्वच्या सर्वजणं भ्रष्टाचाराने बरबरटलेले आहेत हे आपण गेल्या 25 वर्षाच्या इतिहासामध्ये बघितलं आहे, त्यांच्या सत्ता कारकिर्दीत बघितलं आहे. आता अध्यक्षसुद्धा त्या रेसमध्ये उतरले आहेत आणि खाजगी कंपन्यांचं हित जोपायसाठी काम करतायत असं त्यांच्या पत्रावरून दिसतं आहे. त्याच्यामुळं आता यांना स्वतःला कुणी आवरायचं आणि या संपूर्ण भाजपचा हा जो भ्रष्टाचारी बुरखा आहे हा आता सर्वांच्या समोर फाटत चाललेला आहे. पुन्हा एक नजर हेडलाईन्स वर. सर्वसाधारण सभेत नगरसेवकांनी केला सभागृहात छत्र्यांवर निषेध.
पिंपरी चिंचवड मध्ये विरोधक मतदानाची मागणी करत असताना महापौराने गोंधळात विषय केले मंजूर. घाटकोपर मध्ये सर्वोदय रुग्णालयाच्या परिसरात कोसळले चार्टर्ड विमान. आणि सुभाष देसाई यांची नाणार प्रकल्पाविरोधात नाराजी. याचबरोबर आजचं बातमीपत्र इथे संपलं. तुम्ही पाहत राहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.